हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला सुरमई करी दाखवणार आहे। गोवन सुरमई करी ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण आमच्याकडे जी रुळलेली पद्धत आहे तीच रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, आपण इथे 1.5 वाटी खोबरं किसून घेतलेले आहे, 10 ते 12 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी त्या गावठी मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्ही या व्यतिरिक्त कोणत्याही वेगळ्या मिरच्या घेऊ शकता। थोडीशी हळद पावडर, थोडीशी चिंचेऐवजी तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता आणि 1 छोटा चमचा सुकी कोथिंबीर। सुकी कोथिंबीर घेताना ही तुम्ही थोडीशीच घ्या, कारण त्यामुळे उग्रवास जास्त येतो आमटीला। आता आपण याचे वाटप काढून घेऊयात। आपण वाटप काढताना 2 स्टेपमध्ये खोबरे घालूया, थोड्याशा सुक्या मिरच्या, हळद पावडर व सुकी कोथिंबीर व थोडीशी चिंच। आता आपण आमटीची तयारी करूया। पातेले गरम झालेले आहे, त्यात थोडेसे तेल टाकूया व बारीक चिरलेला कांदा। या मच्छीच्या आमटीला तेलाची जास्त गरज नाही, त्यामुळे 1-1.5 चमचा तेल खूप झाले। कांदा थोडासा लाल करूयात व चिमूटभर मीठ टाकूयात। मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर मऊ होतो। आता आपण ही मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली आहे। खोबरं, मिरची, धणे आणि हळद पावडर ते आपण त्यात आता घालूयात। आमटी तुम्हाला पातळ किंवा जाड पाहिजे असेल तसे तुम्ही त्यात पाणी वापरू शकता। पाहू शकता तुम्ही। आता आमटीला 1 उकळी आलेली आहे। आता आपण त्यात मासे घालूयात। 1 उकळी आल्यानंतरच मासे घालायचे आहेत, नाहीतर ते लवकर घातले तर मऊ होतात, कारण मासे 1 ते 2 मिनिटात शिजून येतात। तुम्हाला सुरमई फिश करी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।